सो हॅलो स्टुडंट, लास्ट टॉपिकमध्ये आपण स्टार्ट केलं होतं प्रोजेक्टाईल मोशन. प्रोजेक्टाईल मोशनला आपण डिफाईनसुद्धा केलं होतं. डेफिनेशनमध्ये काय म्हटलं होतं? एनी ऑब्जेक्ट इन फ्लाईट आफ्टर बिंग थ्रोन विथ सम वेलॉसिटी, ओके, इज कॉल्ड प्रोजेक्टाईल अँड द मोशन इज कॉल्ड प्रोजेक्टाईल मोशन. असाही कोणताही ऑब्जेक्ट जो काहीतरी वेलॉसिटीनं हवेमध्ये जर फेकला आपण, तर त्या ऑब्जेक्टला आपण म्हटलं प्रोजेक्टाईल आणि त्याची जी मोशन आहे त्याला म्हणायचं प्रोजेक्टाईल मोशन. याचे नंबर ऑफ एक्झाम्पल्ससुद्धा आपण सांगितले होते की अ स्टोन थ्रोन बाय द चिल्ड्रेन टुवर्ड द ट्री, किंवा स्टोन थ्रोन इन एअर ऑब्लिकली, तिरपा जर आपण दगड जर फेकला, ओके, किंवा द बॉल्स थ्रोन बाय द बास्केटबॉल प्लेयर टुवर्ड द बास्केट, ओके, किंवा अ फुटबॉल किक बाय द फुटबॉल प्लेयर्स, ओके, किंवा द बॉल्स थ्रोन बाय द बॉलर्स, ओके, किंवा द बॉल्स बाय द बॉलर्स टुवर्ड द बॅट्समन, ओके. तर हे सगळे जे एक्झाम्पल आहेत ते प्रोजेक्टाईल मोशनचे आहेत, ओके. त्याच्यामध्ये काही आपण परत टर्म्स डिफाईन केल्या होत्या, जसं की विथ सम इनिशियल व्हॅलॉसिटी आपण तो ऑब्जेक्ट जो आहे तो काय करणार, प्रोजेक्ट करणार. तर ती इनिशियल व्हॅलॉसिटी त्याला आपण डिनोट केलं होतं यू बारनं, ओके. आणि म्हटलं होतं की ही प्रोजेक्टाईल मोशन जी आहे ती 2 डायमेन्शनल मोशन आहे, कारण इनिशियल व्हॅलॉसिटीनं थ्रो केल्यानंतर आपल्याला ही इनिशियल व्हॅलॉसिटी 2 कंपोनंटमध्ये रिझॉल्व करावं लागते, किंवा याचे 2 कंपोनंट, एक हॉरिझॉन्टल कंपोनंट अलॉंग एक्स डायरेक्शन यू एक्स, तो मिळतो यू कॉस थीटा, आणि इथं थीटा जो आहे तो या प्रोजेक्टाईलनं हॉरिझॉन्टलसोबत केलेला अँगल, त्याला म्हटलं होतं आपण अँगल ऑफ प्रोजेक्शन. दॅट इज द अँगल मेड बाय द प्रोजेक्टाईल विथ द हॉरिझॉन्टल, ओके. नेक्स्ट व्हर्टिकल कंपोनंट यू वाय, आणि तो होतो यू साइन थीटा, ओके. सो आफ्टर टाइम टी जेव्हा प्रोजेक्टाईल ए या पॉईंटवरती रीच होतं, हॉरिझॉन्टल कंपोनंट रिमेन ॲज इट इज. याचं रिझन आपण काय म्हटलं होतं की देअर इज अ नो एअर रेजिस्टन्स ऑर द फोर्स ॲक्टिंग्स ऑन द प्रोजेक्टाईल, अँड दॅट्स वाय द हॉरिझॉन्टल कंपोनंट रिमेन अनचेंज. म्हणजे एव्हरी टाईम हा यू एक्सच राहतो, पॉईंट एवरती, पॉईंट पी, पॉईंट बी, पॉईंट क्यूवरती सुद्धा, ओके. फक्त व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी जो आहे तो अकॉर्डिंग टू लॉ ऑफ मोशन जो आहे तो चेंज होतो, बिकॉज दिस मोशन इज अंडर द ॲक्शन ऑफ द अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स, ओके. आणि म्हणून व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी चेंज होतो. ॲज द प्रोजेक्टाईल मूव्ह अपवर्ड इट्स व्हेलॉसिटी गोज डिक्रीजेस. याची व्हेलॉसिटी जी आहे ती डिक्रीज होते, म्हणजे व्हर्टिकल कंपोनंट डिक्रीज होतो. आणि पॉईंट पी वरती आल्यानंतर टोटल हा व्हर्टिकल कंपोनंट जो आहे तो 0 होतो, पण हॉरिझॉन्टल कंपोनंट ॲज इट इज राहतो. याच्यानंतर परत प्रोजेक्टाईल्स जेव्हा फॉल होत राहतं तेव्हा जो व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी आहे त्याची डायरेक्शन जी आहे ती रिव्हर्स होणार, आणि अगेन इट स्टार्ट टू गो ऑन इन्क्रीजिंग. तो परत इन्क्रीज होतो आणि लास्टला पॉईंट पीवरती तो फॉल झाल्यानंतर तो 0 होणार, ओके. तर आपण फाइंड आउट केलं होतं टाईम ऑफ फ्लाईट, ओके. तर टाईम ऑफ फ्लाईट कशाला म्हटलं होतं आपण, की द टाईम टेकन बाय द प्रोजेक्टाईल टू कव्हर इंटायर ट्रॅजेक्टरी. आणि ट्रॅजेक्टरी कशाला म्हटलं होतं, द पाथ फॉलोड बाय द प्रोजेक्टाईल. म्हणजे ओ पी क्यू ही पाथ आहे, तर या पाथला कव्हर करण्यासाठी लागणारा जो टाईम आहे त्याला आपण म्हटलं होतं टाईम ऑफ फ्लाईट. पण त्याच्या अगोदर आपण काय म्हटलं होतं की जेव्हा प्रोजेक्टाईल ॲट अ टाईम टी ए या पॉईंटवरती रीच होईल तेव्हा द व्हेलॉसिटी जी आहे व्हेलॉसिटी चेंज होणार. तर ह्या व्हेलॉसिटीचे कंपोनंट आपण फाइंड आउट केले होते आणि त्याला डिनोट केलं होतं ॲट पॉईंट ए, ओके. सो ॲट पॉईंट ए, okay, at a time t the horizontal component of velocity by first equation vx equals to असेल ux plus at. पण आता हॉरिझॉन्टल कंपोनंट ॲज इट इज राहतो, म्हणजे फोर्स जो आहे तो 0 असतो, म्हणजे ॲक्सेलरेशन 0 असेल, आणि म्हणून हा vx जो आहे तो असेल ux, आणि विच इज इक्वल्स टू दॅट इज यू कॉस थीटा असतो, ओके. नेक्स्ट व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी काय मिळतं आपल्याला, दॅट इज vy इक्वल्स टू यू वाय प्लस ए टी, ओके. यू वाय म्हणजेच काय, यू साइन थीटा. प्रोजेक्टाईल अपवर्ड डायरेक्शननं मूव्ह होत आहे, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी डाऊनवर्ड डायरेक्शननं, म्हणजेच मायनस जी इंटू टी याला आपण असं डिनोट केलं होतं, ओके. सो द डायरेक्शन ऑफ मोशन ॲट एनी टाईम ऑर ॲट एनी इन्स्टंट ऑफ टाईम मेक सम अँगल अल्फा विथ दिस हॉरिझॉन्टल, ओके. म्हणजे प्रोजेक्टाईल जो आहे तो अपवर्ड डायरेक्शननं मूव्ह होत असताना ॲट अ टाईम टी द डायरेक्शन ऑफ मोशन मेक सम अँगल अल्फा, आणि तो अँगल कसा आपण फाइंड आउट करतो, द टॅन अल्फा इक्वल्स टू वाय कंपोनंट अपॉन एक्स कंपोनंट. द व्हेलॉसिटीचा वाय कंपोनंट आफ्टर टाईम टी
upon velocity the x component after time t. By using this we can find the direction. Okay, direction of this motion. टाइम ऑफ फ्लाइट आपण कसं फाइंड आउट केलं होतं की जेव्हा प्रोजेक्टाईल पी या पॉईंटवरती रीच होतो तेव्हा व्हर्टिकल कंपोनंट 0 होतं, पण पॉईंट पी वरती रीच झाल्यानंतर तो टाइम आपण कन्सिडर केला होता टी इक्वल्स टू टी नॉट. ओके, आणि म्हणून काय म्हटलं होतं की ॲट अ टाइम्स, सो ॲट अ पॉईंट पी at t equals to t naught, ओके, व्हर्टिकल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी बिकम 0. म्हणजे हे जे इक्वेशन आहे ज्याला आपण इक्वेशन सेकंड डिनोट केलं होतं, तर व्हर्टिकल कंपोनंट जो आहे वेलॉसिटीचं 0 होतं. ओके, आणि म्हणून हे इक्वेशन होते. तर हे इक्वेशन मिळालं होतं आपल्याला 0 इक्वल्स टू दॅट इज यू साइन थीटा मायनस जी इंटू टी नॉट. तर टाईम जो आहे तो असेल टी नॉट. या टाईमवरती प्रोजेक्टाईल जो आहे तो पॉईंट पी वरती रीच होणार. ओके, आणि म्हणून टी नॉट काय मिळालं होतं आपल्याला, टी नॉट इक्वल्स टू यू साइन थीटा अपॉन जी. ओके, तर जेवढा टाईम प्रोजेक्टाईलला ओ टू पी रीच होण्यासाठी लागतो तेवढाच टाईम पी टू क्यू रीच होण्यासाठी लागणार. म्हणजे एंटायर ट्रॅजेक्टरी कव्हर करण्यासाठी लागणारा जो टाईम आहे म्हणजे ओ टू पी आहे टी नॉट आणि पी टू क्यू सुद्धा आहे टी नॉट. म्हणजे टाईम ऑफ फ्लाईट का होईल, टॉईस टाईम टी नॉट. आणि म्हणून टाईम ऑफ फ्लाईट जे आहे तर टाईम ऑफ फ्लाईट आपल्याला मिळाला होता दॅट इज अ टाईम ऑफ फ्लाईट दॅट इज अ टी इक्वल्स टू टॉईस टाईम टी नॉट म्हणजेच 2 इंटू दॅट इज अ यू साइन थीटा अपॉन जी. सो दॅट गिव्ह द इक्वेशन ऑफ अ टाईम ऑफ फ्लाईट. ओके, सो अगेन द पार्टिकल्स कवर्स द हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल डिस्टन्स. ओके, म्हणजेच प्रोजेक्टाईलनं कव्हर केलेले जे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल डिस्टन्स जे आहे ते अगेन बाय युझिंग द लॉज ऑफ मोशन जे आहे ते आपल्याला फाइंड आउट करता येते. आणि मग त्याच्यावरून आपण फाइंड आउट करू शकतो दॅट इज अ हॉरिझॉन्टल रेंजचं इक्वेशन. ओके, तर हॉरिझॉन्टल रेंज म्हणजेच काय म्हटलं होतं आपण की द मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स कवर्ड बाय द प्रोजेक्टाईल त्याला म्हणायचं हॉरिझॉन्टल रेंज. ओके, आणि ती हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती डायग्राममध्ये डिनोट केलेली आहे आरनं. म्हणजेच फ्रॉम ओ टू क्यू. तर हे जे डिस्टन्स आहे तर याला आपण म्हणणार हॉरिझॉन्टल रेंज. याला काय म्हणणार आपण, हॉरिझॉन्टल रेंज. सो टू ऑब्टेन द एक्सप्रेशन फॉर हॉरिझॉन्टल रेंज, तर हॉरिझॉन्टल रेंज जी आहे हॉरिझॉन्टल रेंज डिनोट करणार आपण आरनं. आणि हॉरिझॉन्टल रेंजला कसं डिफाईन करणार, द मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स दॅट इज अ मॅक्झिमम horizontal distance covered by projectile is called horizontal range. ओके, मग आता जसे आपण व्हर्टिकल वेलॉसिटीचे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट फाइंड आउट केले तसं डिस्टन्ससाठी सुद्धा आपण व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट जे आहे ते फाइंड आउट करू शकतो. ओके, आणि देअरफॉर द हॉरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो का होईल, सो दॅट इज अ हॉरिझॉन्टल कंपोनंट ओके, तर त्या हॉरिझॉन्टल कंपोनंटला डिनोट केला आपण एस एक्स ना. ओके, by using the second equation of motion, Sx काय मिळतो आपल्याला, that is ux into t plus half a into t square. ओके, पण हॉरिझॉन्टल कंपोनंट जो आहे तो अनचेंज राहतो, रिमेन अनचेंज राहतो बिकॉज नो फोर्स म्हणजेच नो ॲक्सेलरेशन इज ॲक्ट ऑन इट. ओके, म्हणजे ही जी टर्म आहे ती टोटल काय होणार, 0 होणार. आणि ux काय आहे, ते ux जो आहे तो आहे u cos थीटा इंटू टी. तर हा असेल हॉरिझॉन्टल कंपोनंट. ओके, तसं डिस्प्लेसमेंटचा व्हर्टिकल कंपोनंट जो आहे, ओके, तर याला देऊ इक्वेशन फर्स्ट. ओके, तो व्हर्टिकल कंपोनंट काय मिळतो आपल्याला, दॅट इज अ व्हर्टिकल कंपोनंट बाय युजिंग द सेकंड इक्वेशन दॅट इज अ एस वाय इक्वल्स टू यू वाय इंटू टी प्लस हाफ ए इंटू टी स्क्वेअर. यू वाय काय आहे तर यू साइन थीटा इंटू टी मायनस हाफ. डायरेक्शन जे आहे ती अपवर्ड आहे, मायनस म्हणजे मायनस जी मिळेल. सो दॅट इज द टी स्क्वेअर. सो दॅट गिव्ह द इक्वेशन सेकंड. आपल्याला फाइंड आउट करायचे हॉरिझॉन्टल रेंज
आणि त्याला डिफाईन केलं आपण मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स. तर मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स किती आहे, तर ते आहे Sx इक्वल्स टू यू कॉस थिटा इंटू टी. Sx इक्वल्स टू यू कॉस थिटा इंटू टी. ओके. पण आता प्रोजेक्टाईल जेव्हा पॉईंट क्यूवरती फॉल होईल तेव्हा इथपर्यंत जाण्यासाठी लागणारा जो टाईम आहे तो असेल टाईम ऑफ फ्लाईट. म्हणजेच जेव्हा प्रोजेक्टाईल क्यू या पॉईंटवरती फॉल होईल तेव्हा तिथं असेल टाईम ऑफ फ्लाईट, दॅट इज अ टी. म्हणजेच टी इक्वल्स टू आपण लिहिलं होतं दॅट इज अ 2 इंटू टी नॉट. ओके. मग आता हे हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती आपल्याला मिळेल फ्रॉम इक्वेशन फर्स्ट. ओके. सो फ्रॉम इक्वेशन फर्स्ट Sx जी आहे ती मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे आणि टी इक्वल्स टू असेल कॅपिटल टी, म्हणजे तो असेल टाईम ऑफ फ्लाईट. ओके. म्हणजे जेव्हा प्रोजेक्टाईल रीच होणार तेव्हा टाईम किती लागणार त्याला, तर इक्वल्स टू टाईम ऑफ फ्लाईट. ओके. आणि हे जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स आहे तर ते होईल रेंज. म्हणजे इक्वेशन फर्स्ट जे आहे हे इक्वेशन फर्स्ट का होईल की दॅट इज आर इक्वल्स टू यू कॉस थिटा इंटू टी. ओके. सो विच इज इक्वल्स टू दॅट इज अ यू कॉस थिटा. आता टाईम ऑफ फ्लाईट मिळाला आपल्याला ट्वाइस टाईम टी नॉट. टी नॉट का होता यू साइन थिटा अपॉन जी. सो दॅट इज अ 2 इंटू यू साइन थिटा अपॉन जी. ओके. आता यू कॉस थिटा जो आहे तो आहे हॉरिझॉन्टल कंपोनंट, यू साइन थिटा जो आहे तो व्हर्टिकल कंपोनंट. म्हणजे याला आपल्याला काय लिहिता येते, सो देअरफॉर हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती का होईल दॅट इज अ ट्वाइस टाइम यू एक्स इंटू यू वाय अपॉन जी. या हॉरिझॉन्टल रेंजला आपण असं सुद्धा लिहू शकतो. ओके. किंवा आता आपण हा यू जर कॉमन घेतला तर यालाच काय लिहिता येईल, सो अगेन वी कॅन राईट. ओके. सो विच इज इक्वल्स टू दॅट इज अ यू स्क्वेअर ट्वाइस टाइम साइन थिटा इंटू कॉस थिटा अपॉन जी. ओके. सो 2 साइन थिटा इंटू कॉस थिटा जो आहे तो स्टँडर्ड फॉर्म दॅट इज अ साइन 2 थिटा. आणि म्हणून परत ही हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती काय मिळते आपल्याला, दॅट इज यू स्क्वेअर साइन 2 थिटा अपॉन जी. ओके. सो दॅट गिव्ह द एक्सप्रेशन फॉर द हॉरिझॉन्टल रेंज. ओके. आता ही हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती मॅक्झिमम केव्हा असू शकते, म्हणजे एखादा ऑब्जेक्ट जर आपण फेकला तर तो जास्तीत जास्त किती दूरपर्यंत जाऊ शकतो, तर ते कशावर डिपेंड आहे, ते आहे अँगल ऑफ प्रोजेक्शनवरती. ओके. आता साइन 2 थिटा जर समजा 1 असेल, साइन 2 थिटाची व्हॅल्यू जर समजा 1 असेल तर तेव्हा तो जो ऑब्जेक्ट आहे तो मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स काय करणार, कव्हर करणार. ओके. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की जसं आपण व्हेलॉसिटीचे व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट फाइंड आउट केले तसे डिस्प्लेसमेंटसाठी सुद्धा व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल कंपोनंट काय मिळतात आपल्याला, तर हॉरिझॉन्टल कंपोनंट मिळतो Sx इक्वल्स टू यू कॉस थिटा इंटू टी. व्हर्टिकल मिळतो आपल्याला यू साइन थिटा इंटू टी मायनस हाफ जी इंटू टी स्क्वेअर. ओके. आपल्याला हॉरिझॉन्टल रेंज फाइंड आउट करायची म्हणजेच मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स. तर मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स कोणता आहे, Sx इक्वल्स टू यू कॉस थिटा. म्हणजे प्रोजेक्टाईल आता फॉल होणार पॉईंट क्यूवरती आणि त्याला लागणारा जो टाईम आहे हा टाईम जो आहे तो असेल इक्वल्स टू टाईम ऑफ फ्लाईट. ओके. आणि हे हॉरिझॉन्टल डिस्टन्स असेल इक्वल्स टू हॉरिझॉन्टल रेंज. आणि मग ह्या व्हॅल्यू आपण इथं प्लेस केल्या तर आपल्याला मिळाली हॉरिझॉन्टल रेंज. आता मॅक्झिमम हॉरिझॉन्टल रेंज केव्हा मिळेल. ओके. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके. तर मॅक्झिमम so let's find that is a maximum horizontal range. Okay. So maximum horizontal range. So horizontal range equals to काय मिळालं आपल्याला, that is u square sin 2 theta upon g. ओके. तर ही रेंज जी आहे ती मॅक्झिमम क्या असेल जेव्हा साइन 2 थिटाची व्हॅल्यू जी आहे ती 1 असेल. सो ॲज साइन 2 थिटा इक्वल्स टू 1 आर इक्वल्स टू असेल आर मॅक्स. साइन 2 थिटा इक्वल्स टू 1 मीन्स हा अँगल 2 थिटा जो आहे तो असेल 90. म्हणजेच थिटाची व्हॅल्यू जी आहे ती आहे 45 डिग्री. ओके. तर जेव्हा प्रोजेक्टाईल आपण ॲट अन अँगल ऑफ प्रोजेक्शन 45 डिग्रीनं थ्रोन करणार तेव्हा
ही जी हॉरिझॉन्टल रेंज आहे ती मॅक्झिमम असेल आणि देअरफॉर हा आर मॅक्स जो आहे तो आर मॅक्स इक्वल्स टू का होईल, दॅट इज अ यू स्क्वेअर साइन 2 into 45 upon g, so which is equals to that is a sin 90, sin 90 is a 1 आणि म्हणून r max जो आहे तर r max मिळेल आपल्याला, that is a u square upon g. So that gives the maximum horizontal range at theta equals to 45 degree. So जेव्हा आपण 45 डिग्रीनं कोणताही ऑब्जेक्ट थ्रोन करत असतो तेव्हा तो जो ऑब्जेक्ट आहे तो मॅक्झिमम हॉरिझॉन्टल डिस्टन्स म्हणजेच त्याची रेंज जी आहे ती मॅक्झिमम असते. ओके, जसं भाला फेकणारे जे आहे, ओके, त्याला जेवॅलियन थ्रो म्हणतात, तर तो भाला जर आपण एक्झॅक्टली 45 डिग्रीनं जर फेकला तर तो जास्तीत जास्त हॉरिझॉन्टल डिस्टन्स जे आहे ते कवर करतो. ओके, तर हे झालं हॉरिझॉन्टल रेंज. ओके, आय होप तुमच्या लक्षात आलं असेल. नेक्स्ट फाइंड आउट द मॅक्झिमम हाईट. ओके, तर आता मॅक्झिमम हाईट कशाला म्हणणार, ही दॅट इज द डिस्टन्स कवर्ड बाय द प्रोजेक्टाईल इन अ व्हर्टिकल डायरेक्शन, त्याला म्हणायचं मॅक्झिमम हाईट. ओके, मॅक्झिमम हाईट त्याला डिनोट केलेला एच मॅक्सनं. तर मॅक्झिमम हाईट काय, दॅट इज अ डिस्टन्स कवर्ड बाय प्रोजेक्टाईल, डिस्टन्स कवर्ड by projectile in vertical direction. ओके, तर जे आपलं इक्वेशन 2 मिळालं होतं त्या इक्वेशनवरून आपण मॅक्झिमम हाईट जी आहे ती फाइंड आउट करू शकतो. ओके, तर मॅक्झिमम हाईट म्हणजेच जेव्हा प्रोजेक्टाईल पॉईंट पी वरती रीच होणार तर ते असेल मॅक्झिमम हाईट. जसं डायग्राममध्ये आपण बघितलं की पॉईंट पी जो आहे ते एक्झॅक्टली ॲट द सेंटर ऑफ दॅट पाथ आहे आणि ते डिस्टन्स जे आहे ते मॅक्झिमम होईल. आणि मग व्हर्टिकल जे डिस्टन्स आहे ते व्हर्टिकल डिस्टन्स आपण डिनोट केलं होतं, दॅट इज अ एस वाय इक्वल्स टू दॅट इज यू वाय इंटू टी मायनस हाफ जी इंटू टी स्क्वेअर. ओके, सो ॲट अ पॉईंट पी वरती हे जे डिस्टन्स आहे ते मॅक्झिमम हाईट असेल. सो ॲट पॉईंट पी एस वाय इज इक्वल्स टू एच मॅक्स आणि पॉईंट पी पर्यंत जाण्यासाठी लागणारा जो टाईम आहे टी तो असेल इक्वल्स टू टी नॉट, दॅट इज टी इक्वल्स टू टी नॉट. ह्या व्हॅल्यू जर आपण प्लेस केल्या तर एच मॅक्स काय मिळतो आपल्याला, एच मॅक्स इक्वल्स टू यू वाय म्हणजेच काय यू साईन थीटा आणि टी म्हणजेच टी नॉट मायनस हाफ जी इंटू टी नॉटचा स्क्वेअर. टी नॉट काय मिळालं आपल्याला, दॅट इज अ यू साइन थीटा इन ब्रॅकेट, दॅट इज अ यू साइन थीटा अपॉन जी मायनस हाफ जी इंटू दॅट इज अ यू साइन थीटा अपॉन जी इट स्क्वेअर. ओके, इथं होईल दॅट इज यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन जी मायनस हाफ चा स्क्वेअर केला तर डिनॉमिनेटरमध्ये जीचा स्क्वेअर होईल, हा जी आणि हा जी कॅन्सल होईल म्हणजे इथे मिळेल यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन जी. ओके, तर इथे मिळेल 1 मायनस हाफ म्हणजेच हाफ म्हणजे मॅक्झिमम हाईट जी आहे ती काय मिळते आपल्याला, दॅट इज अ हाफ यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन जी. यू साइन थीटा जो आहे तो व्हर्टिकल कॉम्पोनंट आहे, यालाच लिहिता येते आपल्याला, दॅट इज अ हाफ यू वाय स्क्वेअर अपॉन जी. ओके, तर हे होईल मॅक्झिमम हाईटचं एक्सप्रेशन. ओके, तर फ्रॉम द स्टार्ट टाईम ऑफ फ्लाईट जो आहे तर टाईम ऑफ फ्लाईट आपल्याला काय मिळाला, टाईम ऑफ फ्लाईट टी इक्वल्स टू आपण लिहिलं दॅट इज अ ट्वाईस टाईम टी नॉट आणि तो मिळाला आपल्याला 2u साइन थीटा अपॉन जी. ओके, हॉरिझॉन्टल रेंज जी आहे ती हॉरिझॉन्टल रेंज काय मिळाली आपल्याला, हॉरिझॉन्टल रेंज मिळाली आपल्याला दॅट इज अ यू स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी. मॅक्झिमम हॉरिझॉन्टल रेंज आर मॅक्स काय मिळाली यू स्क्वेअर अपॉन जी. त्यावेळेस थीटा जो आहे तो किती असायला पाहिजे तर 45 डिग्री आणि मॅक्झिमम हाईट जी आहे एच मॅक्स, मॅक्झिमम हाईट आपल्याला काय मिळायला पाहिजे
किती मिळायला पाहिजे, दॅट इज अ यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा अपॉन 2g. ओके, तर याला आपण कंपोनंटच्या फॉर्ममध्ये सुद्धा लिहू शकतो. तर हे जे 3 जे इक्वेशन आहेत ते महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट जे इक्वेशन आहे ते इक्वेशन्स ऑफ मोशन फॉर द प्रोजेक्टाईल. ओके, तर इक्वेशन ऑफ मोशन फॉर द प्रोजेक्टाईल सुद्धा एक इझी इक्वेशन आहे. ओके, ते सुद्धा आपण बघून घेऊ. ठीक आहे. आय होप हा प्रोजेक्टाईल मोशनचा हा जो पार्ट आहे तो तुम्हाला समजला असेल.